गणेश नारायण सोनवणे राहणार सप्तवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे काजळी किल्लार कालवड. आता हे 3 वर्षाचे आहे, 3.5 वर्षाचे. आता 6वा महिना आहे. आता गाभण आहे. हां, अनिल गाडगेच्या बैलाची हिरा त्यांच्या बैलाची आता गाभण. हिचा नंबर वगैरे कुठं झाला आहे? पुशेगावला दुसरा बसला. पुशेगावला दुसरा. आता इथं अजून गट झाला? हां, आता इथं गट झालं नाही तर आता पत्याला आता 2 वाजता. मोबाईल नंबर सांगा की. 99 22 81 16 31.